आयुष्यामध्ये कधीतरी आपण अशा वळणावर पोचतो ज्याची आपण कल्पना देखील केली नसेल. ही कथा काही अशीच आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती तुम्ही मला इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. रुपेश एक श्रीमंत बापाचा मुलगा. तसं तर अभ्यासात हुशारच होता. नुकताच तो मुंबईवरनं गावी जात होता. दुपारी बसला होता मुंबईवरून, पण नंतर बसमध्ये त्याने खूप सारा धिंगाणा घालू लागला. आजूबाजूच्या प्रवाशांना मारहाण देखील करू लागला. आणि बघता बघता रात्रीचं त्या 9:30-10 वाजता त्या कंडक्टरने त्याला त्याच बसमधनं खाली उतरवले आणि तोच त्या नशेमध्ये तो बोलू लागला, सोडणार नाही तुला, मारून टाकेन. आणि असं बोलताच ती बस निघून गेली आणि रुपेश त्या सामसूम रस्त्यावर एकटाच पडला होता. तो तसाच जात होता. तसे तर त्याला त्याच्या गावी जायचं होतं, पण त्यासाठी त्याला जवळचे स्टँड गाठणं म्हणजेच बस स्टँड गाठणं हे खूप गरजेचे होते. शांत रस्ता, आजूबाजूला कोणी नाही, दिसेल ते फक्त आजूबाजूला झाडं, असेच काही ते. त्याला देखील कळत नव्हते की तो कुठे जात होता. मोबाईल हा काढला आणि पाहू लागला तर त्यात काहीच समजत नव्हते. तो तसाच जाऊ लागला आणि मध्यधुंद अवस्थेमध्ये बोलू लागला, कुठे आहे स्टँड? इथेच आहे का? आहे का इथे कुठे? त्याला काहीच दिसत नव्हते. तो तसाच चालू लागला. शेवटी कळत न कळत त्याने आपल्या मोबाईलची फ्लॅश लाईट ऑन केली आणि तो चालू लागला. 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले आणि शेवटी कसली तरी किलबिचिल हे ऐकू येऊ लागले. मध्यधुंद असला तरी त्याला आता थोडंफार हायसं वाटू लागले. तो तसाच पुढे जाऊ लागला आणि त्याला दिसू लागले की किमान 4 ते 5 एसट्या हे तसेच उभे होते. काही प्रवासी देखील होते. ते एका एसटीकडे बघत होते आणि ते प्रवासी हे रुपेशकडे देखील पाहू लागले. कंडक्टरनी तिकडेच एक बेल ही आतमधली मारली आणि सगळे तिकडे जाऊ लागले. त्यात रुपेशही जाऊ लागला, कारण की रुपेशला ज्या गावी जायचे होते तेच ते गाव. आणि रुपेश हळूहळू करून त्या बस स्थानकात प्रवेश करू लागला. पण तिकडचे ते वातावरण हे अगदी भयानक होते. तिकडे खायचे ते दुकान तर होते, पण खाणारे कोण नव्हते. तिकडे बाका तर होत्या, पण अगदी खाली. तिकडे लाईट्स तर होते, पण सतत बंद आणि चालू होताना. रुपेशला याला कसलाच फरक पडत नव्हता. तो तसाच जाऊ लागला आणि बघता बघता त्या एसटीकडे गेला. कंडक्टरला विचारले की आमच्याच गावी जाणार ना? कंडक्टरनी काहीच नाही हावभाव दिला. तरी तो आतमध्येच चढला आणि बघता बघता तो वरती जाऊ लागला. एकदम मधोमध सीट त्याला भेटली, पण प्रवाशांचे डोळे बघताच तो हसू लागला. कारण की कोणाचे डोळे बाहेर आले होते तर कोणाचे फक्त एकटक त्याच्याकडेच पाहत होते. हे असे का ते त्याला देखील माहीत नव्हते. क्षणभरातच रुपेशनी आपली नजर वळवली तर त्याने पाहिले की त्याची ती एसटी ही कधीच चालू झाली होती. तिने गती देखील पकडली होती आणि रुपेशला कळाले देखील नव्हते. एसटीचे सगळे लाईट्स हे बंद झाले आणि आता तिने बराच गाठला होता. खूप वेळही गेला होता. सहजपणे रुपेशने कळत न कळत त्याला काही निशाण्या दिसू लागल्या. त्याला दिसू लागले की तिकडे एक झाड होते. तिथे लिहिले होते की डावीकडे वळा. असे एकदा ते गेले, दोनदा गेले आणि बघता बघता ते सारखे दिसू लागले. त्यात रुपेश त्या रागवलेल्या अवस्थेत बोलला, काय चाललंय रे तुमचं?
सतत तिथेच काय येतात तुम्ही? पण एक मात्र त्याला आश्चर्य वाटले की रुपेशकडे कोणी देखील पाहिले देखील नाही. सगळे तसेच शांत होते. पण बघता बघता आता बसने चांगलाच वेग घेतला होता. शेवटी रुपेशने बाहेर नजर टाकली आणि त्याच्या मनात थोडा हायसा वाटलं, कारण की आता ती जागा आता कायमची मागे गेली होती. रुपेश तसाच बसला. सहज तो नशेच्या अवस्थेमध्ये असल्यामुळे त्याला देखील काही कळत नव्हते. तो उठला आणि मागच्या प्रवाशांकडे गेला. तिकडेच एक म्हातारा माणूस बसला होता. त्याने त्यांना हात लावून विचारले, काय हो, तुम्ही कुठे जाणार? आणि त्याने त्याची नजर ही रुपेशकडे वळवली आणि रुपेश तसाच मागे फेकला गेला, कारण की त्याच्या नजरेमध्ये एक वेगळाच हावभाव होता. जणू त्याच्या नजरेमध्ये एक भय देखील होते आणि तिथून सुटण्याचा एक मनात प्रयत्न. तो तसाच त्यांच्याकडे न पाहता पुढे जाऊन एका बाईला विचारू लागला, काय हो, तुम्ही कुठे उतरणार? त्या बाईने देखील तिची नजर हळूच रुपेशकडे टाकली आणि रुपेशला अक्षरशः घाम फुटला, कारण की तिचे ते डोळे हे अक्षरशः लाल पडत लागले होते. हे असे का, हे त्याला देखील समजत नव्हते. बघता बघता तो आपल्या सीटवर जाऊन पोहोचला. पण त्याच क्षणी कंडक्टर हा उठला आणि रुपेशकडे येऊन बोलू लागला, धन्यवाद, तुम्ही आमच्यावर प्रवास केला. आता तुम्ही आमच्याबरोबरच असणार कायमचं. हे असे का बोलत होते हे रुपेशला समजत नव्हते. पण त्याच क्षणी त्या बसमधले सगळे प्रवासी जोरजोरात ओरडू लागले, अहो हळू घ्या, बस हळू घ्या, अहो काय करते तुम्ही? सगळीकडे ओरडाओरडा होऊ लागली. रुपेशने आपली नजर पुढे टाकली तर त्यांनी पाहिले की त्यांची ती बस ही भली मोठी दरीत आली होती आणि त्या ड्रायव्हरला आपल्या बसवर ताबा नव्हता. तो कशी गाडी चालवत होता आणि क्षणभरातच त्यांनी गाडी ही दरीमध्ये टाकली. बघता बघता रुपेश सकट सगळे प्रवासी हे खाली पडले गेले. जमीन ही दिसू लागली. रुपेशला आपले मृत्यू दिसत होते. रुपेशने आपले डोळे बंद केले आणि डोळे उघडताच त्यांनी पाहिले की तो पुन्हा त्याच घाटामध्ये आहे. ती बस तशीच चालत होती. फक्त रुपेश एकटाच हा जोरजोराने ओरडत होता. सगळ्यांची नजर त्याला वाटली की त्याच्याकडे जाईल. रुपेशने सगळ्यांकडे पाहिले पण कोणीच त्याच्याकडे पाहत नव्हते. जणू इथे काही झालेच नव्हते. हे नक्की झालं तरी काय, त्या रुपेशला समजत नव्हते. त्याच क्षणी त्याने आपला मोबाईल काढला पण त्यावेळेला तिकडे नेटवर्क नव्हता. पण पुन्हा एकदा तोच कंडक्टर उठला आणि रुपेशकडे तसाच येऊ लागला आणि बोलू लागला, धन्यवाद, तुम्ही आमच्यावर प्रवास केला. हे असे का झाले हे रुपेशला देखील माहित नव्हते. तो तसाच पुन्हा एकदा बसला आणि पुन्हा एकदा सगळे प्रवासी हे तसेच हे चल बिचल आणि ओरडाओरडा करू लागले. रुपेशने प्रश्न केला की नक्की होतंय तरी काय? तो उठला आणि पुन्हा एकदा गाडी ही दरीत कोसळू लागली. रुपेशने आपली मान आणि डोळे पूर्णपणे बंद केले. पण त्या क्षणी ती गाडी खाली दरीत कोसळली. रुपेशने आपले डोळे उघडले आणि पुन्हा एकदा बघतोय तर सगळं काही तसंच होतं. हे चाललंय तरी काय त्याला समजत नव्हते. आणि यावेळेला तो शेवटी उठला आणि बोलू लागला, काय, मला का थांबवलं इकडे? तुम्ही सगळे कोण आहात? सांगा, मला याचं उत्तर द्या, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही. पण त्या क्षणी सगळे या बसमध्ये हसू लागले जोरजोराने करून. त्या ड्रायव्हरने देखील आपली ती मुंडी ही मागे वळवली आणि रुपेशकडे पाहू लागला. रुपेशला हे पाहताच धक्का बसला, कारण त्या ड्रायव्हरनी तिची मुंडी पूर्णपणे मागे वळवली होती आणि तो बस तसाच चालवत होता. रुपेशला समजले की तो कुठे अडकला होता. बसमधले सगळे प्रवासी उठू लागले आणि अचानकपणे तिकडचे सगळे लाईट हे बंद आणि चालू होऊ लागले.
सगळे प्रवासी रक्तबंबाळ होऊ लागले. कोणाची मुंडी ही खाली पडू लागली, कुणाचे डोळे फुटू लागले, तर कुणाच्या तोंडातून आणि होठातून रक्त येऊ लागले. कोण किळबळू लागला आणि सगळे रुपेशकडे येऊ लागले. त्या कंडक्टरचा तो भला मोठा हात रुपेशकडे येऊ लागला. रुपेश जोरजोरात ओरडू लागला की जाऊ दे, मला सोडा, मला सोडा, मला जाऊ द्या. पण हे सगळं काय होत होतं त्याला देखील समजत नव्हते. सगळ्यांचा हात रुपेशकडे आला आणि त्या क्षणी जणू एक स्फोट झाल्यासारखा रुपेश हा कुठेतरी फेकला गेला. रुपेश तसाच पडला आणि हळूहळू करून रुपेशला दिसू लागले की ते सगळे भूत त्याला पाहून तसे हसत होते. आता त्याला वाटले की तो मरणार. आता त्याची कंडिशन ओके आहे, तुम्ही जाऊन भेटू शकतात. काही दिवस झाले असतील. डॉक्टर्स हे रुपेशला तपासत होते. रुपेशने विचारले की डॉक्टर मला काय झालंय, पण त्यातच त्या डॉक्टरनी काही सांगितले नाहीत. रुपेशचे आई बाबा आले. त्यांनी झालेला सगळा प्रकार सांगितला की रुपेश हा अक्षरशः 1.5 महिन्यामधनं कोमामध्ये होता. हे सगळं का आणि कशामुळे हे रुपेशला विचारू लागले. रुपेशने झालेला सगळा प्रकार सांगितला. हॉस्पिटलमधले काही डॉक्टर्स तर हसू लागले, पण तिथेच बाजूच्या खाटवर ॲडमिट असलेला एक पेशंट, त्याचे ते नातेवाईक सगळं काही ऐकत होते. डॉक्टर्स जाता रुपेशचे आईबाबाही त्याला बोलू लागले की हे बघ, हे सगळं तू दारूच्या नशेमध्ये झालं होतं, कोणाला पटवून किंवा न पटवू. पण रुपेश इकडे रडत होता, हे बघा मी खरं बोलतोय. पण त्या क्षणी त्या पेशंटचा नातेवाईक आला आणि बोलू लागला, हे जे बोलतो ते कदाचित खरंही असेल. आणि बघता बघता पेशंटचा तो नातेवाईक हा आपले डोकं हे वापरू लागला. आणि त्या क्षणी त्यांनी सांगितले की तुझा मोबाईल दाखव. त्यांनी त्याचा मोबाईल चेक केला आणि त्याला कळाले की त्या दिवशी रुपेशने फ्लॅशलाईट ऑन केली होती. ती मुळात फ्लॅशलाईट नव्हती, ती रेकॉर्डिंग ऑन केली होती. आणि ती रेकॉर्डिंग तर चक्क एका स्मशानाच्या बाहेरून जातानाची होती. आणि तिथेच रुपेश जोरजोरात ओरडत होता की इथे कुठे एसट्या आहेत का, मला सांगा. एवढंच काफी होतं. तिकडच्या आजूबाजूच्या त्या भूतांनी हे ऐकलं आणि रुपेशच्या सांगण्याप्रमाणे हे सगळं तयार झालं. आणि ते सगळे रुपेशच्या जीवावर उठले होते. तो रुपेशचा गळा तपासू लागला. पण तिकडेच असलेल्या एका सिस्टरने सांगितले की हो, हे घ्या त्यांचं ते लॉकेट. जेव्हा हा इकडे आला तेव्हा हे लॉकेट त्याच्या गळ्यातून काढले होते. ते लॉकेट बघितले तर चक्क साईबाबाचे होते. मुळात देवाने रुपेशचे रक्षण केले होते, नाहीतर रुपेशचे त्या दिवशी काय झाले असते हे वेगळं सांगायला नको. रुपेशने देवाचे आभार मानले आणि त्या दिवसानंतर त्यांनी शपथ घेतली की पुढे कधीच दारू पिणार नाही आणि त्या रस्त्याने तर चुकूनही जाणार नाही. ही कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.